नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. भारतीय जनता पार्टी ठेवायची की शिंदेना दान करायची? धोंडी चिंदरकर यांचा संतप्त सवाल. उडाळात जिल्हा परिषदच्या 4 उमेदवारांचे 5 अर्ज अवैध. आणि कणकवलीतील त्या बॅनरची गावागावात चर्चा. आता पाहूया सविस्तर बातम्या. आपल्याला निष्ठेचं फळ मिळाल्याचं प्रदीप गावडे यांनी सांगितलंय. पाहूयात. पक्षाचं 19 वर्ष काम करताना एक निष्ठेचं फळ म्हणून पक्षानं मला आता ही उमेदवारी दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि कोकणचे भाग्यविधाते आणि ज्यांच्या अधिपत्याखाली आपले जिल्हा आपला साकारतोय असे आमचे नारायणरावजी राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, तसेच आमचे माजी आमदार प्रमोद जठारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची घोडदौड जी चालू आहे ती यापुढे सातत्य कसं राहील ह्यासाठी मी प्रयत्न करीन. नक्कीच ज्या जनतेनं मला आता निवडणुकीसाठी जेवढं पाठबळ दिलं आहे 100% माझा विजय निश्चित आहे. माझ्या तुल्यबळ जो काही उमेदवार आहे तोही चांगला आहे, पण ज्या परीनं माझ्यासाठी जे लोक आता स्वतः म्हणून साहेबांना भेटतात किंवा पक्षाकडे उमेदवारी मागितली, मग त्यांच्यासाठी मी त्या ऋणी आहे त्यांचा, आणि मी खूप खूप आभारी आहे की मला पक्षानं उमेदवारी दिली. आपली कित्येक वर्षांची प्रतीक्षा फळाला आल्याचं सोनू सावंत यांनी सांगितलंय. पाहूयात. आज मी भारतीय जनता पार्टीतर्फे वरवडे पंचायत समितीतनं अधिकृत पक्षाचा फॉर्म भरलेला आहे. मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिल्याबद्दल आमचे वरवडे गावचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेसाहेब, आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचं लाडकं नेतृत्व नितेशजी राणेसाहेब, निलेशजी राणेसाहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंतसाहेब, ह्या सर्व लोकांनी मला जी संधी दिली त्याचं नक्कीच संधीचं सोनं करेन. कित्येक वर्षाची प्रतीक्षा फळाला आलेली आहे. बघितलं तर अनेक जण इच्छुक होते वरवडे पंचायत समिती मतदारसंघातून, मात्र त्यांना डावललं गेलं आणि तुमची उमेदवारी आहे. साहजिकच आहे, मन दुखलेलं असेल त्यांचं सुद्धा. त्यांना कसं काय समजवणार आहात? त्यांना कसं काय तुम्ही सोबत घेणार आहात? तर त्यांनी प्रत्येक सक्रिय कार्यकर्त्याचं लक्ष नसतं पक्षाकडे उमेदवारी मागणे, त्याप्रमाणे त्यांनी मागणी केलेली आहे. कोणीही नाराज नाही. नाराज असता तर अपक्ष फॉर्म भरला असता. या ठिकाणी पक्षाकडे मागणी केलेली होती, इथे कोणी फॉर्म भरलेला नाही, म्हणजे नाराजी काही नाही. आणि ज्यांनी पक्षाकडे फॉर्म भरलेला आहे त्या सगळ्यांची आम्ही भेट घेऊन आत्ता सगळे विभागातले सगळे कार्यकर्ते आम्ही प्रत्येकाला मान सन्मान देऊन प्रत्येकाला एकत्रित मिळून आम्ही काम करणार आहोत. अनेक वर्ष सामाजिक कार्यामध्ये आपण आहात, त्यानंतर बहुप्रतीक्षा खरं म्हणजे म्हणावं लागेल, आणि त्यानंतर मिळालेली ही थेट संधी लोकप्रतिनिधी करण्याची. काय वाटतं? योग यावा लागतो ना, त्याप्रमाणे योग आलेला आहे आणि जे संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करणार. तुम्ही बघितलंच आहे, आतापर्यंत कुठल्याही प्रशासकीय पद नसताना सामाजिक कार्य जे काय केलं आहे तुम्ही पत्रकारांना पण माहीत आहे, त्याप्रमाणे आज प्रशासनाचं पद मिळाल्यानंतर नक्कीच तुम्हाला अपेक्षित काम करू. कुडाळ तालुक्यातील पावशी जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून तुकाराम उर्फ दादा साहिल यांनी आज आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला आहे. कुडाळ तालुक्यातील पावशी जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार तुकाराम उर्फ दादा साहिल यांनी आज आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला. गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर त्यांनी मतदारसंघातील प्रमुख देवस्थानांचं दर्शन घेऊन विजयाचा संकल्प केला. सर्वप्रथम सर्वांना माघी गणेश जयंती निमित्त शुभेच्छा देतो. महायुतीतर्फे मला सन्माननीय आमच्या महायुतीचे नेते, आमचे लाडके आदर्श व्यक्तिमत्व सन्माननीय नारायणराव राणेसाहेब, पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब आणि आमचे कार्यतत्पर आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीतर्फे जिल्हा परिषद पावशी ही निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त होत आहे. त्याबद्दल महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो. नक्कीच पावशी जिल्हा परिषद मतदारसंघ हा गेली 10 वर्ष सातत्याने विकासापासून वंचित आहे आणि या ठिकाणच्या जिल्हा परिषद सदस्यांनी पुरेसा वेळ या ठिकाणी या मतदारसंघाला न दिल्यामुळे या मतदारसंघाचे अनेक प्रश्न, मूलभूत सोयी या ठिकाणी अपूर्ण राहिलेल्या आहेत. येणाऱ्या कालावधीत
महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना, त्याचबरोबर वैयक्तिक लाभाच्या योजना या मतदारसंघासाठी या ठिकाणी आणून या मतदारसंघ हा राज्यातील आदर्श मतदारसंघ घडवण्याचा माझा संकल्प असेल. आणि त्या दृष्टीने गेली 7 वर्ष मी सातत्याने नियोजन करत होतो, लोकांच्या संपर्कात होतो, ग्रामपंचायतींच्या संपर्कात होतो, लोकांच्या मूलभूत सेवेसाठी, छोट्या मोठ्या प्रश्नांसाठी, तळागाळातील जनतेसाठी मी कायम कार्यरत होतो. आणि म्हणूनच मला नक्की विजयाची खात्री आहे की या ठिकाणी मला 2000हून अधिक मताधिक्य या ठिकाणून मिळेल आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेत काम करण्याची संधी महायुती पक्षाच्या माध्यमातून, भाजपा, शिवसेना महायुतीच्या माध्यमातून मला मिळेल अशी मला खात्री आहे. मागी गणेश जयंतीनिमित्त सावंतवाडी येथील दैवज्ञ गणेश मंदिरात गणेश जन्म उत्साहात संपन्न झाला. आपण विजयाची हॅट्रिक साधणार असल्याचं मंगेश लोक यांनी सांगितलंय. पाहुयात. वैभवच्या राजकारणात नेहमीच ज्यांना राजयोग असतो ते म्हणजे मंगेश लोक हे.
वैभववाडीच्या पंचायत समितीत सलग 2 वेळा पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून गेलेले आणि आता तिसऱ्यांदा पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असलेले मंगेशजी लोके आज आपल्यासोबत आहेत. लोकेजी, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज आपण दाखल केला आहे, तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहात, ही विजयाची हॅट्रिक पूर्ण होणार आहे काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया. सर्वप्रथम मी आमचे ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे खासदार नारायण राणे व कोकणचे भाग्यविधाते राणेसाहेब यांचे व सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार नेतेजी राणेसाहेब आपले एक विकासमुख जननेतृत्व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ओळखले जाते अशा यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मला जे उमेदवारी जाहीर केली आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या खांबाळे गावाच्या वतीने व माझ्या पंचायत समिती मतदारसंघाच्या वतीने आभार मानतो की मी भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यावर 1-3 महिन्यामध्येच मी माझ्या कामाच्या पार्श्वभूमीवर माझे हे तपासून त्यांनी जी मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी मतदारसंघाच्या वतीने त्यांचा सर्वांचा आभारीच आहे व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा सुद्धा आभारी आहे. आणि त्यांच्या जीवावरच आगामी काळात ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीवर मी नक्कीच या मतदारसंघामध्ये विजयी होईन आणि तिसरी हॅट्रिक मी नक्कीच हे करून. लोकेजी, यापूर्वी आपण 2 वेळा शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात होतात, ती निवडणूक जिंकलात. यावेळी तुमच्या विरोधात शिवसेनेचा उमेदवार आहे, तुम्ही भाजपाकडून लढत आहे, त्याकडे कसं पाहताय? नाही, मी कुठेही जरी असलो, शिवसेनेमध्ये असून देत, काँग्रेसमध्ये सुद्धा मी होतो 3 वर्ष मागे राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आता सुद्धा मी पुन्हा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखालीच आहे. आता तर एवढं विकासमुख नेतृत्व विकासमुख नेतृत्व मला आशीर्वाद आहे, राणेसाहेबांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे ही निवडणूक मी कुठे जरी असलो तरी मी 100% जिंकणारच आणि जनतेच्या व माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर ही 100% निवडणूक मी माझी जिंकणार. निवडणुकीच्या तिसऱ्यांदा तुम्ही रिंगणात आलात, आता काय ह्या निवडणुकीचे मुद्दे असणार आहेत आणि या निवडणुकीला पुन्हा उतरावं आपल्याला का वाटतंय? मला सुरुवातीपासूनच समाजसेवेची जास्त आवड असल्यामुळे मी आतापर्यंत गेली माझ्या राजकीय जीवनात 32 वर्ष समाजसेवेच्या माध्यमातून अनेक विकासमुख कामं केलीच आहेत. पण सर्वसामान्य जनतेची जी व्यक्तिगत स्वरूपाची कामे असतात त्या कामांवर माझा जास्त भर असतो आणि संपूर्ण वैभव तालुक्याच्या जनतेला असं माहिती आहे की माझ्या कामाची पद्धत. त्यामुळे मी कुठल्याही पक्षात असलो, शिवसेना असून देत, काँग्रेस असून देत किंवा BJP, तरी लोकांचा मला पाठिंबाच असतो. आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये 2-3 वर्षांमध्ये जो विकासाचा बॅकलॉग राहिला आहे म्हणजे कमी झाला आहे तो राणेसाहेबांचे पालकमंत्री नितेश राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मला संपूर्ण मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कामं करून तो भरून काढायचा आहे. यासाठी मी या निवडणुकीला सामोरं जात आहे. यापूर्वी तुम्ही ज्या ठाकरे शिवसेनेत काम करत होता त्या ठाकरे शिवसेनेने तुमच्यासमोर आव्हान निर्माण केलंय, वाटतंय का ते आव्हान आहे किंवा ते आव्हान असे वाटत असेल तर ते कसं पेलवणार? निवडणूक म्हणजे निवडणूकच असते. समोरचं जरी किती जरी आपण म्हटलं तरी निवडणुकीला तेवढं कुठल्याही निवडणूक आपण सोपी म्हणून चालायचं नसतं. आपल्याला पक्ष म्हणून माझ्या पाठीमध्ये पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. स्वतः राणेसाहेब आहेत, पालकमंत्री नितेश राणे आहेत. संपूर्ण भारतीय जनता पार्टी या मतदारसंघातल्या आमचे पदाधिकारी दिलीप रावरान यांच्या नेतृत्वाखाली मी ते लढतोय वैभववाडी आमच्या या मतदारसंघामध्ये. त्यामुळे संपूर्ण कार्यकर्त्यांचं जाळं माझ्याबरोबर आहे. त्यामुळे मला कधी याबाबतीत काय हे चिंता वाटत नाही त्या विषयाची. लोकेजी, अजूनही ठाकरे शिवसेनेतल्या पदाधिकाऱ्यांशी तुमचे ऋणानुबंध आहेत, ते ऋणानुबंध ह्या निवडणुकीत तुम्हाला हातभार लावणार किंवा तुम्हाला साथ देणार आहेत काय? त्याचा काय फायदा होणार आहे काय? माझं काय, मी तसं सर्वांशी संबंध ठेवून असतो, पण पक्षाच्या ज्यावेळी निवडणुका होतात त्यावेळी मी माझ्या पक्षाचंच काम करत असतो. परंतु त्यांना जर वाटत असेल की मी एक चांगला उमेदवार आहे तर ते नक्कीच मला मदत करू शकतात. तुम्हाला अशी विश्वास आहे का किंवा अपेक्षा आहे का ती त्यांच्याकडून मदत होईल अशी? त्यांच्याकडून मदत म्हणजे माझा स्वभाव तसा आहे त्यामुळे ते अंतर्गत मला सांगू शकत नाही. बाबा त्यांच्या जर म्हणत असेल की बाबा हा उमेदवार चांगला आहे तर मदत करू शकतात. या निवडणुकीचे कोणते मुद्दे असणार आहेत ते तुम्ही लोकांसमोर किंवा मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहे? आमच्या मतदारसंघामध्ये खांबाई पंचायत समिती मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये थोडंसं सत्तेचं हे नसल्यामुळे आम्हाला 2.5-3 वर्षांमध्ये खरोखरच निधीच्या बाबतीत आम्ही कमी पडलो काय ठिकाणी. तर आता ह्या वेळेला जास्त करून विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये नावळे, सांगोळवाडी, त्यानंतर शिराळे, सडरुळे किंवा बाकी जी खोरी म्हणून जो भाग आहे त्या भागामध्ये थोडंसं बरेचसे विषय अडचणी आहेत जनतेच्या, त्या आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. उदाहरणार्थ मोबाईल टॉवर नेटवर्क कसं त्या भागामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर बरेचसे रस्ते आहेत, एक धनगर समाजाच्या वाडीतले रस्ते बरेचसे अशा मग त्या ठिकाणी सुद्धा आपण जास्तीत जास्त निधी आणून आपण त्यांचे गैरसोय दूर करणार आहोत.
आता तुम्ही नावळे सडोरे जो हा खोरीचा भाग आहे त्याचा विषय तुम्ही आता काढलात. या भागातल्या लोकांना नेतृत्व मिळालं नाही म्हणून आपण बघितलं तर बऱ्याचदा त्यांनी नाराजी व्यक्त केली. ती नाराजी कशी तुम्ही दूर करणार आहेत? त्या नाराजीचा कुठे तुम्हाला फटका वगैरे बसू शकतो का? नाही, ह्या नाराजीचा फटका वगैरे काही नाही. आमचे सर्व कार्यकर्त्यांशी आम्ही आमच्या वरिष्ठांमार्फत सुद्धा बोललो आहे आणि त्यांचं एकमत आहे की आमच्या खोरीचा विकास आम्हाला झाला पाहिजे. आम्हाला उमेदवारीचा काही विषय नाही. खोरीचा विकास म्हणजेच मी जरी उमेदवार खांबाळ्यामधला असलो तरी मी जास्त खोरीसाठीच काम करणार आहे. आणि यावेळेला आपल्याला नक्की आशा आहे की 100% आपल्याला यावेळी पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला निधी मिळणार आहे जास्तीत जास्त या खोरीसाठी. शेवटचं मतदारांना काय आव्हान कराल? आज उमेदवारी अर्ज दाखल केलात, मतदारांसाठी काय आव्हान असेल? मतदारांनी माझ्या गेल्या 15 वर्षाचे जे मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो त्यावेळेची माझ्या कामाची पद्धतशीर सर्वांना माहिती आहे. आणि यापुढे जर मला योग्य संधी मिळाली, सगळ्या गोष्टीमध्ये योग्य संधी मिळाली असेल तरी मी माझ्या पद्धतीने जी समाजाची कामं करत असतो, समाज उपयोगी लोकांची किंवा बाकीच्या लोकांना, हॉस्पिटल असून देत, तुमचं पंचायत समितीची कामं असून देत, जिल्हा परिषदमधील काय असून देत किंवा तहसीलदारमधले छोटे मोठे जे लोकांची समस्या सर्व सोडवण्याचा मी प्रयत्न करत असतो. त्यामुळे माझ्याकडे पुन्हा एकदा लोकांनी मला मतदान करावं अशी माझी हे आहे, इच्छा आहे. ओके, धन्यवाद. लोकेजी हे होते मंगेश लोके. त्यांनी सांगितलं की गेले 2 टर्म या मतदारसंघासाठी इथल्या नागरिकांसाठी विविध कामं केलेली आहेत. छोट्या छोट्या गोष्टी पण आपण या लोकप्रतिनिधी म्हणून ज्या आहेत नागरिकांच्या त्या सोडवलेल्या आहेत. त्याचबरोबर गेले 5 वर्ष या मतदारसंघात विकासाची अनेक कामे केलेली आहेत. आताच आपण भाजपात पक्षप्रवेश केल्याच्या नंतर माननीय नारायण राणे असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील यांच्या माध्यमातून देखील विकास निधी मोठ्या प्रमाणावरती आपण या मतदारसंघात आणलेला आहे. आणि भविष्यात जो विकासाचा बॅकलॉग आहे तो भरून काढणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश रावळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून माझ्यासह तालुक्यात शिवसैनिक लढतील आणि विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर कोलगाव येथील मित्राला साथ देणार का असा सवाल केला असता ते काय म्हणाले पाहूयात. मी तळवडे मतदारसंघातून अर्ज दाखल केला. आज छाननी प्रक्रिया होती. नेमकं काय झालं आणि काय आज तळवडा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे काल. आणि आज त्याची छाननी होती. छाननी वैध झालेली आहे. सर्व उमेदवार वैध ठरलेले आहेत. या ठिकाणी असंख्य उमेदवारांनी जवळपास 14 ते 15 उमेदवारांनी तळवडे मतदारसंघातून फॉर्म भरल्याचं जवळपास दिसतंय. आणि ते सर्वच्या सर्व वैध ठरवण्यात आलेले आहेत. आता लढाई आहे आणि लढाई ही जनतेसाठी, जनतेच्या सेवेसाठी आहे. आम्ही अनेक वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काम करत आलो आहे. सामाजिक क्षेत्रात कार्यरत राहिलेलो आहे. आणि मला वाटतं या सर्व सामाजिक कार्यात एका पक्षाशी निष्ठावंत राहत, प्रामाणिकपणे जनतेशी, म्हणजे ज्या जनतेने मला निवडून दिलं, म्हणजे पंचायत समितीला सुद्धा मला निवडून दिलं, त्याच पक्षात राहत, म्हणजे एकनिष्ठ एका पक्षाशी राहत गेले पंचायत समितीमध्ये मी जनतेची सेवा केली आणि अनेक जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला वाटतं ह्यावेळीसुद्धा मला जनतेच्याकडून तीच अपेक्षा आहे की ह्यावेळीसुद्धा जनता तेच प्रेम, तेच आशीर्वाद मला येणाऱ्या काळात जनतेची सेवा करण्यासाठी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. आणि खऱ्या अर्थानं इथं जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दिला आहे ते शिवसेना पक्षाच्या सुद्धा सेवा करण्याची संधी इथली जनता मला देईल, इथले मतदार मला देतील ही खात्री आहे. निश्चित पंचायत समितीला विविध ठिकाणी तुमचं उमेदवार आहे, जिल्हा परिषदेला आहे, काय तिथली परिस्थिती आहे? नाही, सर्व ठिकाणी चांगली परिस्थिती आहे. आमच्या ही स्थानिक निवडणूक आहे. या ठिकाणी आम्ही स्थानिक पातळीवरचा विचार केलेला आहे. त्यामुळे आम्ही अनेक ठिकाणी पक्षाचे जरी उमेदवार दिलेले आहेत तरी काही ठिकाणी स्थानिक पातळीवरच्या मागणीनुसार आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या म्हणण्यानुसार काही ठिकाणी उमेदवार सुद्धा दिलेले नाहीत. म्हणजे त्या ठिकाणी मिळतं जुळतं घेत, कारण शेवटी जनतेचा इथं विकास झाला पाहिजे, त्या ग्रामीण भागातील गावांचा विकास झाला पाहिजे, त्याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. निश्चित तुमचे जुने मित्र मायकल डिसोजा अपक्ष राहिले, जर त्यांनी हाक दिली तर साथ देणार? नाही, शक्य नाही. बघा, ज्यांनी पक्ष सोडला त्यांनी पक्ष सोडलेला आहे. त्यामुळे माझ्याकडून कुठचं सहकार्य त्यांना राहील ही त्यांनी अपेक्षा करू नये. की त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आमच्यातले काही जे संबंध आहेत ते, हे बघा, एक व्यक्ती म्हणून राहू शकतात परंतु राजकारणी म्हणून किंवा राजकारणाचा एक पक्ष म्हणून राहू शकत नाहीत. आणि तो सीमा पाळणारा मी एक कार्यकर्ता आहे. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची संस्कृती जपण्याचं आम्ही काम केलं आणि पुढेही करू. स्वर्गीय भाईसाहेब सावंत, विकास भाईंसह ज्येष्ठांचा मतदारसंघाला लाभलेला वारसा
पुढे घेऊन जाऊ असं मत जिल्हा परिषद उमेदवार विक्रांत सावंत यांनी व्यक्त केलं आहे. गाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं अर्ज भरलाय. आज छाननी प्रक्रिया पार पडली. काय सांगाल या सगळ्या? आज माझगावच्या संस्कृतीप्रमाणे माझगावातील छाननीचे अर्जसुद्धा कोणाचे बाद करायच्या ज्याला म्हणतो आपण गोत्यात पडले नाही आहेत. खरोखरच एक सुसंस्कारी असं आमचं गाव आहे. आमचे सर्व कॅन्डिडेट, आज माझ्या जिल्हा परिषदला सुद्धा 4 कॅन्डिडेट उभे असतील. ते 4ही कॅन्डिडेट हे आमच्या घरातलेच आहेत आणि खूप मैत्रीपूर्ण कशीच लढत होणार आहे. पण मी एक गोष्ट इथे नमूद करू इच्छितो. इथे आमचे ज्येष्ठ दळवीसाहेबसुद्धा आहेत, आमचे ज्येष्ठ BJPचे नेत्या रेश्माताईसुद्धा आहेत. असे सगळे जाणते जेव्हा अशा इलेक्शनमध्ये उतरतात तेव्हा खरोखरच मला असं वाटतं युवाईची ताकद, माझ्या ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि ह्या सर्व थोर मोठ्या माणसांचा प्रत्येक पक्षातल्या जी इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्यामुळेच हे गावातलं राजकारण इतकी वर्ष अबाधित राहिलं आहे आणि शांततेत चाललेलं आहे. मला असं वाटतं ही सुद्धा 2026ची जिल्हा परिषदची निवडणूक इतकीच शांततेत आणि प्रेमाने लढली जाणार. निश्चितच स्वर्गीय भाईसाहेबांचा, विकासभाईंचा वारसा तुम्हाला आहे. मोठी जबाबदारी खऱ्या अर्थ नक्की आहे. ती कशी पुढे घेऊन जा? आज विकासभाईंनंतर खरोखरच आम्हाला त्यांची उणीव ही पावलापावलावर भासते. पण मी जसं मगाशी सांगितलं, इथे अशोक दळवी साहेब आहेत, रेश्माताई आहेत, माझे इथे दुसरे कॅन्डिडेट आहेत, BJPचे बिर्जे साहेब आहेत, इथे गावकरताई आहेत, ह्या सर्व इथे आहेत आणि शिवसेना पक्ष, BJP पक्ष हे सर्वजण एकत्रितरित्या जेव्हा ताकद लावतात, या जाणत्यांचा जेव्हा आशीर्वाद असतो, माझ्या गावच्या 12-5चा जेव्हा आशीर्वाद असतो, तेव्हा मला असं वाटतं ही जीत ही नक्कीच अविस्मरणीय असणार. या माझगाव गावाने आजवर या महाराष्ट्र राज्याला मंत्रिपद दिलं, या जिल्ह्याला सभापतीपद दिलं तुमच्या वडिलांच्या माध्यमातून आणि रेश्मा सावंत यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं. येणाऱ्या काळात कुठलं पद या गावात येऊ शकतं? राजकारणिकरित्या या गावाचं वैशिष्ट्य नेहमी राहिलेलं आहे. कारण सन्मान्य भाईसाहेबांच्या काळात अखंड रत्नागिरी जिल्हा असताना माझगाव या गावातनं हे राजकारण चालायचं. पण तुम्हाला खरोखरच सांगतो, एक निष्पाप इच्छा म्हणून आमच्या सर्वांची, आम्ही कुठच्याच पदाची मनशा करून इथे नाही आलो आहे. आम्ही इथे येत असताना सन्मान्य नारायणराव राणेसाहेब असतील, सन्मान्य रवींद्रजी चव्हाणसाहेब असतील, सन्मान्य नितेशजी राणेसाहेब असतील, सन्मान्य दीपकभाई केसरकर साहेब असतील, सन्मान्य उदयजी सावंतसाहेब असतील आणि आमच्या राज्यातील सर्व नेते असतील, या सर्वांचं स्वप्न घेऊन पुढे आम्ही सामोरे जाणार आहोत. आणि सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे काम केलेलं आहे, सन्मान्य उपमुख्यमंत्री आमचे सर्वांचे लाडके शिंदे साहेबांनी जे काम केलेलं आहे, अजितदादांनी जे काम केलं आहे, तेच आम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आणि आमचा तोच अजेंडा असणार. आपल्याला युवकांसाठी काम करायचं असल्याचं सिद्धेश रावराणे यांनी सांगितलंय. वैभववाडी तालुक्यातल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मतदारसंघाकरिता आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. या सर्व प्रक्रियेच्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. यानंतर आपण जर पाहिलं तर वैभववाडी तालुक्यातल्या लोरे पंचायत समिती मतदारसंघाकरिता एक युवा नेतृत्व या निवडणुकीच्या रिंगणात उभं आहे, ते म्हणजे सिद्धेश दिलीप रावराणे. भाजपाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल केल्याच्या नंतर आपण आज थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सिद्धेशजी, उमेदवारी अर्ज आज आपण दाखल केलेला आहात. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पहिली आपली काय प्रतिक्रिया आहे? कशा पद्धतीने ही निवडणुकीला सामोरे जाणार आहे? सर्वप्रथम मी माझ्या भारतीय जनता पार्टीचा, तसेच आमचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आदरणीय आमचे गुरु नारायण राणे साहेब, तसेच या जिल्ह्याचे लाडके नेतृत्व, तसेच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व सर्वच आमच्या जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी व आमचे राजकीय गुरु दिलीपजी रावराणे साहेब यांचा आधी मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि माझ्या पूर्ण मतदारसंघातील लोकांनी एकमुखाने मला उमेदवारी दाखल करण्यासाठी जे प्रोत्साहन दिलं, त्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा व सर्वच लोकांचा मी आभार व्यक्त करतो. सिद्धेशजी, एवढ्या कमी वयात आपल्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची संधी मिळाली, कसं पाहताय या संधीकडे? एक संधी नाही, संधी म्हणजे मला एक ह्या मतदारसंघाला नवीन म्हणजे नवीन योजना किंवा जे आता डिजिटलायझेशन जे झालंय ते कसं माझ्या मतदारसंघामध्ये राबवता येईल ह्याचा माझ्याकडनं पुरेपूर प्रयत्न करण्यात येईल. तसेच युवक वर्ग आमच्या मतदारसंघामध्ये भरपूर आहे, त्यांना नवीन त्यांच्या हाताला नवीन काय उद्योगधंदे देता येतील ह्याचा नेमकं मला प्रयत्न करायला मिळेल. तसेच आमच्या सन्मान्य दिलीपजी रावराणे साहेबांनी ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये जी विकास कामे जी केलीत ती जी
पूर्ण करून जे लोकांपर्यंत आम्ही पोचतोय त्याला नवीन अजून कसा विकास निधी आणता येईल ह्याच्यासाठी मला प्रयत्न करायला आवडेल. आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्यासमोर जे आहेत उमेदवार ते पाहिले तर तुमच्याच गावातले आहेत, माजी सभापती आहेत, त्यांचं आव्हान आहे का, किंवा ते आव्हान असेल तर ते कशा पद्धतीने आपण पेलवणार आहात? हे बघा, हे निवडणूक म्हटली की विरोधक हे असणार आणि कोणत्याही विरोधकाला कमजोर समजू नये अशी आमच्या वडिलांची शिकवण आहे. आणि मी कुठल्याही उमेदवाराला कधीही असं म्हणजे कमी आव्हान समजत नाही. शेवटी प्रतिस्पर्धी आहेत, ते त्यांचे प्रयत्न करणार, आम्ही आमचे प्रयत्न करणार. आणि आम्ही प्रयत्न करत असताना आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती प्रयत्न करतोय आणि ते कसं लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवता येतील ह्यासाठी आमचा नेमका त्याच्यावरती भर राहील. सिद्धेश रावराणे यांनी या मतदारसंघात निवडणूक लढण्याचं केव्हा निश्चित केलं, आणि जर निश्चित केलं असेल तर ह्या संपूर्ण मतदारसंघाचा काय अभ्यास केला, आणि ते अभ्यास करत असताना कोणते मुद्दे प्रकर्षाने जाणवले की ते आपण निवडून आल्याच्या नंतर प्रथमतः सोडवायला पाहिजे? निश्चित असं आरक्षण पडल्यानंतर लोकांमधून आले असं आम्ही ठरवलंच नव्हतं की निवडणूक सगळ्यांकडनं आलं की आता नवीन नेतृत्व पाहिजे किंवा युवा मुलांना संधी द्या. युवा मुलांमधनं किंवा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांमधून एकमुखाने माझ्या उमेदवारीसाठी मागणी झाली आणि ती मागणी पक्षश्रेष्ठीने आम्हाला त्याचा न्याय दिला. इथे प्रकर्षाने जाणवताना आमच्या इथे थोडी जी उद्योगधंद्याच्या जे गोष्टी आहेत त्या आम्हाला करायला आवडतील आणि त्याच्यासाठी आम्हाला मुलांसाठी संधी उपलब्ध करायला आवडेल. रस्ते, वीज, पाणी ह्या गोष्टी होतच राहतील, पण जोपर्यंत हाताला काम मिळणार नाही तोपर्यंत युवक मुंबईला जायचं थांबणार नाही. युवक इथे थांबला तर गावाचा विकास होईल आणि गाव पुढे जाईल. आणि आम्हाला ह्या पूर्ण 12 गावांना एक वेगळं किंवा आमच्या पंचायत समितीला 6 गावांना एक वेगळं आदर्श तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये ठरवायचं. आपण जर पाहिलं तर तुमच्या घरी राजकीय वारसा आहे, वडील अनेक वर्ष राजकारणात आहेत, त्याचा या निवडणुकीला कशा पद्धतीने तुम्हाला फायदा होणार आहे, आणि त्यांचा जो अनुभव आहे राजकारणातला तो अनुभव तुम्ही घेऊन भविष्यात कशी वाटचाल करणार आहात? आता मला राजकीय वारसा हा माझ्या वडिलांपासून मिळाला आणि त्यांचे जे राजकीय डावपेच आहेत किंवा त्यांची जी चाणक्य नीती आहे ती माझ्या राजकीय क्षेत्रामध्ये किंवा माझ्या वाटचालीमध्ये मला अंमलात आणायला मी त्याचा प्रयत्न करतोय. मी अजून त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, पण मी नक्कीच त्यांच्या पावलावर पाऊल टाकून लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करेन. सिद्धेश, तू मगाशी म्हणाला होतास की इथल्या तरुणांसाठी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मी भर देणार आहे. असं कोणतं प्लॅन आहे की जे उद्या निवडणूक झाल्याच्या नंतर, निवडून आल्याच्या नंतर तो प्राधान्याने तो विषय घेणार आहे? आता आपल्या इथे कुर्ली डॅम आहे. कुर्ली डॅमच्या म्हणजे कुर्ली डॅमच्या इथे जी काय क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आम्ही MTDC मार्फत काय वॉटर स्पोर्ट्स आणता येईल का? त्यामुळे वॉटर स्पोर्ट्स आणल्यामुळे आता मत्स्य आणि उद्योग बंदर हे खातं साहेबांकडे, त्यामार्फत काय योजना राबवता येतील का? प्लस इथे आता आमच्या इथे मत्स्यासाठी जे काय प्रोजेक्ट नवीन आणता येतील का, हाही आमचा प्रयत्न राहील. नवीन काय उद्योग, प्रत्येक मुलाला कशा संदर्भात आवड आहे उद्योगाची, त्या संदर्भात त्याला आमच्या वडिलांमार्फत जिल्हा बँकेमार्फत जे काय कर्ज पुरवठा करून त्याला नवीन व्यवसाय उतरवता येतील ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील. सिद्धेश, आता शेवटचा प्रश्न असा आहे की असं म्हटलं जातं की राजकीय ज्याचं वजन असतं त्यांनाच राजकारणात किंवा निवडणुकीत तिकीट झाले. तुमचे वडील राजकारणात आहेत गेली अनेक वर्ष आणि राणे साहेबांकडे मोठा दबदबा आहे, म्हणून तुम्हाला तिकीट मिळाली आहे का, किंवा तुमचं एक वेगळी छाप आहे का? त्याबद्दल काय सांगा? माझ्या वडिलांनी माझ्या उमेदवारीसाठी काही म्हणजे शब्द टाकला किंवा माझ्या मुलाला उमेदवारी द्या असं काही माझ्या वडिलांनी केलेलं नाही. सर्वसामान्य सगळ्या कार्यकर्त्यांमधून मागणी झाली उमेदवारीची माझ्या. त्याच्यासाठी नेमका त्यांनी म्हणजे कार्यकर्त्यांच्या मागणीला न्याय देण्याचं काम त्यांनी या निवडणुकीमध्ये केलं. किंवा मी कुठलं म्हणजे माझ्या वडिलांनी राणेसाहेबांना की मुलालाच द्या असं काही नव्हतं. आम्ही सर्वसामान्य सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची मिटिंग झाली, त्यामध्ये आम्ही सर्वांना विचारले कोण इच्छुक असेल तर त्यांनी हे करा, पण एकमुखाने मागणी माझ्या उमेदवारीची झालेली आहे. आपण आज पाहिलं तर लोरे पंचायत समितीकडून आपण बघितलं तर कमी बंडखोरीचे तसं हे चित्र दिसलं. मात्र इतर ठिकाणचं जर बघितलं तर म्हणजे अनेक जण इच्छुक होते, अनेकांचे मागणी अर्ज देखील पक्षाकडे गेलेले होते, आणि तुमच्या या लोरे मतदारसंघातून, पंचायत समितीच्या मतदारसंघातून तेवढ्या प्रमाणात अर्ज जे होते ते गेले नव्हते. त्याचं कारण काय? आमच्या इथे सगळेजण एकत्र बसून निर्णय घेतात
आमच्यामध्ये बंडखोरी हा प्रकार होत नाही. आमच्या जिल्हा परिषदमध्ये पहिल्यापासून एक संघ काम करण्याची पद्धत आहे, जिथे सर्व प्रत्येक गावातील लोकांना विचारलं जातं काय करायचं आणि काय नाही. आमच्याकडे असं मनमानी कारभार होत नाही. सर्वसामान्य सगळ्यांचा विचार होतो, सगळ्यांनी ही नावं पुढे आणलेली आहे. शेवटचं इथल्या मतदारांना, नागरिकांना काय आव्हान कराल निवडणुकीच्या निमित्त? इथल्या नागरिकांना एकच आवाहन करीन की गेले 7 वर्ष जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमार्फत कुठलीही विकास धोरणं कामं झालेली नाही. त्याच्या मागे गेलात तर आमच्या वडिलांमार्फत किंवा आमचे राजकीय गुरु दिलीप रावराणे साहेबांमार्फत भरपूर इथे विकास निधी आणला गेला. लोरे असेल, आचिर्णे असेल, गडमट असेल, कुर्ली असेल, निमोरुळे, अरुळे, सोडुळे ह्या सर्व भागांमध्ये आमच्या वडिलांनी काम करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या 7 वर्षांमध्ये पूर्ण बॅकलॉग राहिला. त्यामुळे मी त्याच्यानंतर आमचे नेतेजी राणे साहेब यांच्या आमदार साहेबांमार्फत किंवा खासदार साहेबांमार्फत आम्ही निधी देऊन ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. पालकमंत्री साहेबांमार्फत भरपूर इथे विकास निधी आम्हाला प्राधान्याने देण्याचं काम इथे मंत्री साहेबांनी केले. त्यामुळे लोकांनी एकच सांगितलं, विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही आम्हाला मतदान करा. कुठले भावनिक किंवा आमिषाला बळी पडून किंवा एखाद्या म्हणजे भावनिक आव्हान जे असतं, कळकळीचं भावनिक आव्हान असतं, त्याला बळी पडू नका. तुम्ही विकासा ह्या मुद्द्यावरती अनेक युवा चेहरा आणि ह्याच्यासाठी तुम्ही मतदान करा. धन्यवाद. सिद्धेशजी हे होते सिद्धेश रावराणे. यांनी सांगितलं की ही निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढणार आहोत. आपले वडील दिलीप रावराणे असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, यांच्या माध्यमातून या भागात विविध विकास कामे झालेत. मात्र 5 वर्ष मागील होती, ती 5 वर्षात इथला जो विकास आहे तो कुठेतरी खुंटला होता. त्या विकासाला गती देण्यासाठी पुन्हा आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे आणि हा जो या भागाचा विकास आहे तो भाजपा असेल या पक्षाच्या वरिष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपण करणार आहोत. आणि याकरिता निवडणूक ही लढवत आहोत आणि इथल्या जनतेने, इथल्या मतदारांनी भावनिक मुद्द्यांवरती किंवा कुठल्याही आमिषाला बळी न पडता विकासाला प्राधान्य देऊन मतदान करावं असं आव्हान देखील त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी. वैभववाडीत विरोधकांचं अस्तित्वच शिल्लक राहणार नसल्याचं दिलीप रावराणे यांनी सांगितलंय. पाहूयात. वैभववाडीच्या राजकारणातील मास्टर माइंड म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते दिलीपजी रावराणे. वैभववाडीच्या राजकारणातली सर्व जी सूत्र असतात, जी जिथून हल्ली जातात, ते म्हणजे त्यांची ओळख म्हणून आहे ते दिलीपजी रावराणे. ते आज आपल्यासोबत आहेत. वैभववाडीची जबाबदारी, पूर्ण निवडणुकीची जबाबदारी पालकमंत्री नितेश राणे यांनी त्यांच्यावर दिलेली आहे. मग ती निवडणूक कोणती असो, आता जिल्हा परिषद असेल किंवा यापूर्वी झालेली नगरपंचायत असेल, त्याच अगोदर असलेल्या विधान परिषद असेल, विधानसभा असेल किंवा लोकसभा, या सर्व निवडणुकीची जबाबदारी ज्यांनी चोखपणे पार पडली ते दिलीपजी रावराणे आहेत. आज त्यांच्यावर वैभववाडीतल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जबाबदारी आहे आणि आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एकंदरीत वैभववाडीत भाजपची काय रणनीती असणार आहेत. त्यांच्या मतदारसंघ म्हणजे गेली अनेक वर्ष ते लोरे मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. आज त्यांचे सुपुत्र पंचायत समितीसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदसाठी रिद्धी सुतार म्हणून आहेत. त्याच्यानंतर आपण खांबाळे बघितलं तर मंगेश लोके आहेत. या सर्वांना घेऊन ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. कशी व्यूहरचना त्यांनी केलेली आहे आणि विरोधकांच्या आव्हानाला ते कसे सामोरे जाणार हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दिलीपजी, प्रथमतः कोकणसादमध्ये आपलं स्वागत. वैभववाडीतलं भाजपाचं एक नेतृत्व तुम्ही करताय किती अनेक वर्ष आणि राणे समर्थक म्हणून ओळखलं जातं आणि एक चाणक्य नीती प्रत्येक निवडणुकीत तुमच्याकडून वापरली जाते. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागलेली आहे. आज उमेदवारी अर्ज भरून झालेले आहेत. भाजपची कशी रणनीती असणार आहे या निवडणुकीसाठी? धन्यवाद. प्रथम मी आपल्या जिल्ह्याचे खासदार राणेसाहेब, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब, आपल्या प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि जिल्ह्याचे राज्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांचे सर्वप्रथम मी आभार मानेन. आणि या ठिकाणी आपण म्हटल्याप्रमाणे की ज्या वैभववाडी तालुक्याची उद्याची होणारी जी इलेक्शन आहे, 5 तारीखला जे वोटिंग होणार आहे, त्यासाठी भाजप पक्षाची रणनीती काय असणार आहे. मी आमच्या भाजप पक्षाची एक पद्धत आहे की राणेसाहेबांकडनं इलेक्शनचा एकदा आदेश झाला की आमच्या भाजप पक्षाचे सर्वच पदाधिकारी, वैभववाडी तालुक्यातील सर्वच पदाधिकारी हे चाणक्य आहेत. एकटा दिलीप रावरणेच याच माध्यमातून हे करतोय असं नाही आहे. तर जेवढे का आमचे मग ते अरविंद रावरणे असतील, जयंत रावरणे असतील, प्रमोद रावरणे असतील, नासिरभाई काजी असतील, साठे साहेब असतील, सगळेच मातब्बर लोक, माझ्या तालुक्याचे मंडलचे अध्यक्ष सुधीर नकाशी साहेब असतील, हे सर्वच पदाधिकारी
मग युवा मोर्चाचे पदाधिकारी, महिला मोर्चाचे अध्यक्ष, ह्या सर्वांच्याच माध्यमातून आमच्या इथे इलेक्शनची एक रणनीती आखली जाते आणि त्याला पूर्ण नितेश साहेबांचा त्याला पाठिंबा असून त्या पद्धतीने आम्ही इलेक्शनला समोर जातो. एकदा इलेक्शन म्हटलं की जिंकणे हा आमचा सर्वात प्रत्येक कार्यकर्त्याचा एम असतो आणि त्यासाठी आमचे प्रत्येक कार्यकर्ते, तालुक्यातील प्रत्येक गावागावातले कार्यकर्ते, मग ते सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, हे सर्वच ज्या ज्या पदाधिकाऱ्यांवरती पक्षाची जबाबदारी दिली जाते ते सर्वच पदाधिकारी मन-तन अर्पण करून इलेक्शनला समोर जातो आणि त्या पद्धतीने आम्ही इलेक्शन जिंकतो. ही आमच्या भाजप पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची चाणक्य रणनीती आहे. आपण जर पाहिलं तर आता लोरे या मतदारसंघ आहे, हा तुमचा मूळचा मतदारसंघ. तुम्ही पालकत्व ह्या मतदारसंघाचं घेतलं होतं. आता तुमचे चिरंजीव या मतदारसंघातल्या पंचायत समितीसाठी उमेदवार आहेत, तर जिल्हा परिषदेसाठी तुमचेच कार्यकर्ते असलेले रितेश सुतार यांच्या सौभाग्यवती आहेत. त्यांना या निवडणुकीत कशा पद्धतीने निवडून आणणार आहात आणि कसं मताधिक्य असणार आहे? लोरे जिल्हा परिषद म्हटलं की त्याला 2 पंचायत समिती येते, खांबाळा पंचायत समिती आणि दुसरी लोरे पंचायत समिती. आणि त्याचं जिल्हा परिषदचं नेतृत्व करतात ते आमचे रितेश सुतार. पंचायत समिती खांबाळ्याचं नेतृत्व ज्यांना तिकीट आता मिळाली आहे ते आमचे मंगेश लोके. या लोरे पंचायत समितीतनं ज्यांना आता उमेदवारी मिळाली ते सिद्धेश रावराणे. हे तिन्ही उमेदवार आजच्या घडीला मंगेश लोके आमचे पकडले तर एकदम अनुभवी आणि ज्यांनी गेली 15 वर्ष या तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून काम केलेलं आहे. नवीन 2 नौखे उमेदवार आहेत, यांना घेऊन आपण या मतदारसंघामध्ये नव्याने आपण आखणी करणार होतो. परंतु हे काम करत असताना आमचे सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत, हे सर्वच कार्यकर्ते ह्या कार्यकर्त्यांच्या ह्या लोकप्रतिनिधी ह्या उमेदवारांच्या मागे उभे राहून जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन आम्ही ह्या मतदारसंघामध्ये आमच्या ह्या सीटनं निवडून आणणार आहोत. राहता राहिला विषय की गेल्या 5 वर्षापूर्वी ह्या जिल्ह्याचं लोरे जिल्हा परिषदेचं नेतृत्व करणारे जे जिल्हा परिषद मेंबर असतील, मग त्या जिमा मॅडम असतील किंवा या गावातले सन्माननीय रावराणे असतील, राजेंद्र रावराणे, या लोकांनी मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं काम केलं आहे इथल्या सर्व जनतेला अवगत आहे, माहिती आहे. कुठल्याही प्रकारचा निधी या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचला नाही किंवा गावामध्ये पोहोचला नाही आहे. आमच्याकडे सत्ता आता ह्या 2.5 वर्षामध्ये सत्ता आल्यानंतर ह्या तालुक्यातील ह्या जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त निधी आदरणीय नितेश राणे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही उर्वरित जी कामं आता शिल्लक राहिलेली आहेत, जी मागच्या 5 वर्षामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून झालेली नाही आहेत, ती कामं या नवीन टीमच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशी कोणती कामं आहेत जी प्राधान्याने या नवीन टीमच्या माध्यमातून सोडवली जाणार आहेत? आज आपण ह्या जिल्हा परिषदेचा टोटल जर विचार केला तर अगदी नावळे ते लोरे किंवा गणमट असेल किंवा कुर्ली असेल, या पूर्ण 2 पंचायत समितीमध्ये ज्यावेळी आम्ही पाहतो त्यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या काय सर्वसामान्य लोकांसाठी ज्या काही योजना आहेत, इंडिव्हिज्युअल योजना असतील किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येणारा जो काही निधी असेल, तो निधी हा प्रत्येक गावामध्ये पोहोचला नाही आहे. कारण मागच्या 5 वर्षामध्ये या लोकांच्या हातात सत्ता होती, मग ती राज्याची पण सत्ता होती काही वर्ष, त्यानंतर हे स्वतः पदाधिकारी होते, पण त्यांच्या माध्यमातून जो काही विकास व्हायला पाहिजे होता तो विकास त्या अर्थाने खऱ्या अर्थाने झालेला नाही आहे. तो विकास साधण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मगाशीच सिद्धेश रावराणे यांनी म्हटल्याप्रमाणे की या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय आमचे नेते नितेश राणे साहेब आहेत, हे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री असल्यामुळे पलीकडेच आपला असणारा कुर्ली डॅम जो आहे, जो 3.5 TMCचा जो डॅम आहे, त्या डॅमच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना त्या डॅमचा कसा उपयोग करून घेता येईल, मग ती दूध डेअरीच्या माध्यमातून असेल, त्यानंतर पशुपालन आपण शेळीमेंढी असेल किंवा मत्स्याच्या माध्यमातून आता हल्ली काही तरुण व्यावसायिक आपले तरुण मुलं मत्स्याच्या माध्यमातून सुद्धा या व्यवसायाकडे यायला लागले. त्याला मत्स्यमंत्री आमचे जे राणेसाहेब आहेत यांचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला कसा करून देता येईल आणि रोजगार या मतदारसंघामध्ये या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त मुलांना रोजगार कसा मिळेल, जास्तीत जास्त मुलं या शेतीकडे कशी वळतील, ह्याच्याकडे आमचं जास्तीत प्रकर्षाने आमचं लक्ष असणार आहे. आणि हा जो विकास राहिलेला आहे जेणेकरून इथला जो तरुण वर्ग नोकरीसाठी जो हे तालुका गाव सोडून बाहेर जातोय तो हा गावातच कसा राहील,
ह्याच्यासाठी आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असणार आहे आणि हा खरा फोकस येणाऱ्या काळामध्ये आमचा राहणार आहे. आणि त्यासाठी आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्याशी आमची काही चर्चा झालेली आहे की त्यांच्या विभागातनं त्यांच्या मत्स्य जे बंदर विकास मंत्री त्यांचं जो त्यांचं विभाग आहे त्या विभागाकडनं या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने त्या विभागाकडनं रोजगार निर्मितीसाठी उपाययोजना केल्या जातील आणि त्याचाच एक भाग आपल्या लोरे जिल्हा परिषदमध्ये कसा करता येईल की जेणेकरून आमच्याकडे 3.5 TMCचं जे कुर्ली डॅम आहे त्या पाण्याचा उपयोग करून आम्हाला कशा पद्धतीने इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार देता येईल ह्याच्यासाठी पुढचा काळ जो आहे तो आमचा राहणार आहे. आपण पाहिलं तर लोरे जिल्हा परिषद मतदारसंघात हा भाग जो येतो तो खोरीचा भाग येतो. तो अनेक वर्ष आपण पाहिलं तर नेटवर्कचा त्या भागात प्रॉब्लेम आहे. तो प्राधान्याने सोडवला जाणार आहे का? त्याबाबत काय उपाययोजना करणार आहात का? ते विषय घेणार आहात. आताच तुम्हाला माहिती असेल साधारण 1-1.5-2 महिन्यापूर्वी आदरणीय आमचे नेते खासदार राणेसाहेब यांच्या माध्यमातून BSNLचे टॉवर बऱ्याच ठिकाणी मंजूर झालेले आहेत. काही टॉवरची कामं पूर्ण झालेली आहेत, काही टॉवरची कामं पूर्ण व्हायची आहेत. काही ठिकाणी आता नव्याने आम्ही ज्यावेळी फिरतोय त्यात आपला आचिर्णा गाव असेल किंवा गडमड असेल, लोरे असेल, काही गावातनं रेंजची सुविधा उपलब्ध नाही आहे. त्याच्यासाठी पालकमंत्री प्लस आमचे खासदार राणेसाहेब यांच्या माध्यमातून ज्या ठिकाणी रेंज नाही आहे त्या ठिकाणी टॉवरची सुविधा कशी करता येईल, जास्तीत टॉवर पोचवता कसे येतील याच्यासाठी आपण प्राधान्याने ही उद्याचं इलेक्शन झाल्यानंतर या टीमच्या माध्यमातून तालुक्यातले जेवढे आपले 9च्या 9 मेंबर 2-3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समितीचे मेंबर निवडून आल्यावर आपण राणेसाहेबांची भेट घेऊन तालुक्याचं ज्या जिल्हा परिषदचं नव्हे तर तालुक्यातच नेटवर्क पूर्ण कसं मिळेल आणि 100% लोकांना त्याचा लाभ कसा होईल याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. रावरणजी, आत्ता एक प्रश्न आहे, हा तालुक्यासाठीच आहे. तालुक्यात आज उमेदवारी अर्ज भाजपाकडून भरण्यात आले, मात्र काही मातब्बर नेते तुमच्या बरोबर ज्यांनी काम केलेलं होतं त्यांना उमेदवारी कुठेतरी मिळाल्या नसल्यामुळे नाराजीचा सूर कुठेतरी त्यांच्याकडून उमटला जातोय. त्यांची खरोखर नाराजी आहे का आणि ती नाराजी कशा पद्धतीने दूर केली जाईल? कसं आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याला इलेक्शनला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि ती मिळाली पाहिजे याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याचे प्रयत्न असतात. काही कार्यकर्ते याच्यामध्ये नक्कीच नाराज झाले आहेत, परंतु ही नाराजी जास्त काळ राहत नाही. कारण पक्ष ज्यांचं राणेसाहेबांचं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे प्रत्येकजण राणेसाहेबांच्या नेतृत्वाला जास्त किंमत देतो. तो आपल्या उमेदवारीपेक्षा जास्त किंमत हा राणेसाहेबांच्या नेतृत्वाला देतो. आणि राणेसाहेबांनी एकदा आदेश दिला की तो सर्वांना सर्वच लोक, सर्वच कार्यकर्ते किंवा सर्वच पदाधिकारी मानतात. काही पदाधिकाऱ्यांना थोडीशी नाराजी आहे, परंतु ती काही काळ नाराजी राहणारी नाही आहे, जास्त काळ ती नाराजी राहणार नाही आहे. आताच 1-2 दिवसामध्ये त्यांची पूर्ण नाराजी निघून जाईल आणि ते परत एकदा पक्षाच्या कामाला जोमाने लागतील. कारण या जिल्ह्यामध्ये राणेसाहेब, सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे राणेसाहेब आणि सर्वच कार्यकर्ते म्हणजे राणेसाहेब असंच या जिल्ह्याचं समीकरण असल्यामुळे नाराजी ही थोड्या काळापुरती राहते. ही काय कायम नाराजी राहण्यासारखी नाही आहे. आणि सीट म्हटल्यानंतर सगळ्याच कार्यकर्त्यांना नेतृत्वाकडनं न्याय देण्याचं काम म्हणजे सगळ्याच कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळत नसते. परंतु जरी उमेदवारी मिळाली नसली तरी राणेसाहेब आणि नितेश आपले पालकमंत्री यांच्या डोकीमध्ये कुठल्या कार्यकर्त्याला कुठे सामावून घ्यायची ही क्षमता असल्यामुळे ते प्रत्येक कार्यकर्त्याला वेगवेगळ्या पद्धतीने न्याय देण्याचं काम 100% करणार आहेत. आणि त्यामुळे नाराजी ही थोड्या तासासाठी म्हणा किंवा 1-2 दिवसासाठी ती असेल, ती कायमची नाराजी नसणार आहे. कारण प्रत्येकजण आदरणीय राणेसाहेबांचं नेतृत्व मानत असल्यामुळे हे नाराजी हा प्रश्न आमच्याकडे तेवढा शिल्लक राहणार नाही आहे. आता आज उमेदवारी अर्ज भरून झालेले आहेत. आपण पाहिलं तर कोकिसरे पंचायत समिती ज्या मतदारसंघासाठी आहे ते विरोधकांकडून कोणताही अर्ज दाखल झाला नाही. जवळजवळ भाजपची तिथली जी सीट आहे, उमेदवार आहे ते बिनविरोध आलेले आहेत. याकडे कसं पाहताय तुम्ही? आज दिवसभरात ज्यावेळी तालुक्याची उमेदवारी अपोजिट पक्षाची उमेदवारी सादर होत होती त्यावेळी आपण स्वतः पाहिलंय, आपण तिथे स्वतः उपस्थित होता. आज तुमच्या एक लक्षात आलं असेल की कोकिसरे मतदार पंचायत समितीमधून विरोधकांना उमेदवारी भरण्यासाठी उमेदवार मिळाला नाही. हीच या तालुक्याची राणेसाहेबांची ताकद आहे, हीच ताकद आहे. तुम्ही आज जर कोकिसरे जिल्हा परिषदची जी उमेदवारी ज्यांना प्राप्त झाली आहे उबाटाकडून, त्या माई सरवणकर, आज त्यांचं वय वर्ष मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही आहे.
80-85 वर्ष असणाऱ्या आमच्या माई 9 उभ्या कराव्या लागल्यात. म्हणजे आज जिल्हा परिषदला सुद्धा उभाटाकडे उमेदवार नाही आहे. हीच परिस्थिती पूर्ण तालुक्यामध्ये आहे. कालपर्यंत त्यांना उमेदवारी मिळाली नव्हती. मुंबईवरून आमच्या कोळपे मतदारसंघासाठी उमेदवारी त्यांना मुंबईवरून उमेदवारी त्यांना लागला. ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की विरोधकांची ताकद, उभाटाची ताकद या तालुक्यामध्ये किती आहे. उरुलला आता तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये दिसून येईल. 100% मी तुम्हाला सांगतो, 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती, 9च्या 9 पक्षाचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील आणि आपल्याला पुढच्या कुठल्याही इलेक्शनला समोरच्या उमेदवारांकडे, समोरच्या पक्षाकडे उमेदवार म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते शिल्लक राहणार नाहीत. काही कार्यकर्ते आता उंबरठ्यावरती उभे आहेत. काही कार्यकर्ते आता उद्याच्या इलेक्शनचा रिझल्ट पाहत आहेत. एकदा हा रिझल्ट झाला की जो येणारी ह्याच्यानंतरची येणारी मोठी इलेक्शन आपली लोकसभा असेल किंवा काही ग्रामपंचायतीची इलेक्शन, तुम्हाला बराचसा फरक या ठिकाणी दिसेल की एकमेव 100% भाजप हा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पोहोचलेला दिसेल. आणि भाजप व्यतिरिक्त ह्या तालुक्यामध्ये म्हणण्यापेक्षा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पक्ष दिसणार नाहीये. शेवटचं मतदारांना काय आव्हान कराल या निवडणुकीच्या माध्यमातून? मी मतदारांना या ठिकाणी इथून आपल्याला मतदारांना एक आव्हान करेन की उद्याच्या 5 तारीखला जे इलेक्शन होणार आहे, वोटिंग होणार आहे, त्या वोटिंगला आपण विकास हाच विषय डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक मतदाराने 3 जिल्हा परिषदमध्ये कोळपे असेल, कोकेसरे असेल, लोरे जिल्हा परिषद असेल, 6 पंचायत समितीला जे उमेदवार भाजपकडनं उभे आहेत, राणेसाहेबांचं नेतृत्व मानून, आदरणीय नितेश साहेबांचं नेतृत्व मानून, आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचं नेतृत्व मानून जे उभे राहिले आहेत, त्या उमेदवारांना आपण जास्तीत जास्त मताधिक्य देऊन या सर्व तरुण उमेदवारांना आपण या तालुक्याचा विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून द्याल, अशी मी आमच्या तालुक्यातील सर्वच मतदारांना आपल्या इथून मी आव्हान करेन आणि सांगेन की आपण या 5 वर्षामध्ये 100% आपल्या तालुक्यातून भाजप याच्यासाठी आपण जास्तीत जास्त काम करूया आणि जास्तीत जास्त आपल्या उमेदवारांना निवडून देऊया आणि आपल्या गावातला उर्वरित जो विकास राहिला आहे तो पूर्ण करून घेऊया, असं मी या ठिकाणी आवाहन करेन. धन्यवाद राव राणेजी. हे होते दिलीप राव राणे. आपण पाहिलं तर त्यांनी सांगितलं की येणारी जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये 100% भाजपा असणार आहे. विरोधकांचं कुठलेही अस्तित्व या निवडणुकीत दिसणार नाही. विरोधकांना मुळात उमेदवारच उपलब्ध झालेले नाहीत असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येणारी जी निवडणूक आहे ती भाजपा पूर्णपणे जिंकणार आहे. तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात भाजपचाच झेंडा फडकणार आहे. महायुतीचे उमेदवार सर्व निवडून येण्याचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर ही जी निवडणूक आहे ती आपण विकासाच्या मुद्द्यावरती लढणार आहोत. गेल्या 5 वर्षात जो विकासाचा बॅकलॉग या भागात राहिलेला असेल, लोरे असेल किंवा तालुक्यातील विविध भागात असलेला तो विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याची संधी जी आहे ती इथल्या मतदारांना, ग्रामस्थांना आहे. त्यामुळे इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या मतदारांनी भाजपासहित महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतदान करावं असं आव्हान देखील त्यांनी यावेळी केलेलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी. आपण निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढणार आणि जिंकणारही असा विश्वास रिद्धी सुतार व रितेश सुतार यांनी व्यक्त केला आहे. वैभववाडी तालुक्यातील आज पंचायत समिती, जिल्हा परिषद मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. भाजपाकडून लोरे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी रितेश सुतार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर भाजपचे रितेश सुतार गेली अनेक वर्ष भाजपासाठी काम करत आहेत. त्यांच्या सौभाग्यवती यावर्षी जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याच्या नंतर त्यांची नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत. सुतार मॅडम, आपण आताच उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया काय आहे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर? नमस्कार. पहिलं मला या राज्यातील खासदार आदरणीय नारायणराव राणेसाहेब, तसेच आपले लाडके नेते, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब, तसेच आमचे राजकीय गुरु, माझे मार्गदर्शक श्री दिलीपजी रावराणे साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वासावर त्यांनी मला लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातून मला उमेदवारी जी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद. आपण निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय मुद्दे असणार आहेत निवडणुकीचे आणि लोकांपर्यंत ते मुद्दे कोणते घेऊन जाणार आहेत? मी प्रथम ज्या मतदारसंघातून जो उमेदवारी अर्ज भरला आहे
त्या ठिकाणी ज्या लोकांचे काय अडचणी असतील, ज्या त्यांच्या काय मागण्या असतील त्या मी पूर्ण करणार आहे. तसेच मी आता ज्या उमेदवारी जी भरली आहे त्यातून मी लोकांना जे काही अडचणी असतील, तसेच त्यांच्या काही गैरसोयी असतील, समजा त्यांच्या आरोग्याविषयी जे असेल ते गांभीर्याने मी लक्ष ठेवीन. तसेच पाणी, रस्ते यावर मी व्यवस्थित काम करेन. तसेच योग्य तो निधी मी मिळवून देईन आणि ते लोकांपर्यंत पोचवीन. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली जर त्यांनी विकास कामे केली आहेत, तसेच लोकांच्या जर अडचणी काही असतील त्या पण मी पूर्ण करेन. आपण आता पाहिलं तर ह्या होत्या उमेदवार रिद्धी सुतार. त्यानंतर त्यांचे पतिदेव म्हणजे रितेश सुतार हे गेली अनेक वर्ष भाजपासाठी काम करतात. कट्टर राणे समर्थक म्हणून ते ओळखले जातात. काय सांगाल, तुमच्या सौभाग्यवतींना उमेदवारी दिली आहे पक्षाकडून, गेली अनेक वर्ष तुम्ही पक्षासाठी काम करताय, पक्षाने तुमच्यावर ही जबाबदारी दिली, ती कशी पेलवणार आहात सौभाग्यवती यांच्या माध्यमातून? सर्वप्रथम आधी आमचे नेते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार नारायणरावजी राणेसाहेब, आमचे नेते जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या विभागाचे आमदार सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, आणि माझे मार्गदर्शक, माझे गुरु, गेली 25 वर्ष ज्यांच्यासोबत मी काम करतोय ते आदरणीय दिलीपजी रावराणे साहेब, आणि जिल्हा परिषद मतदारसंघातली सर्वच वरिष्ठ सर्व मंडळी आणि कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या आशीर्वादातून माझ्या पत्नीसाठी या ठिकाणी लोरे जिल्हा परिषद मतदारसंघाची तिकीट म्हणजे या ठिकाणी जाहीर झालेली आहे. सर्वप्रथम या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मागतो, कारण एका सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याच्या पत्नीला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम या ठिकाणी सर्वांनी केलंय. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. रितेशजी, ह्या मतदारसंघाचं आपण प्रतिनिधित्व करताय, गेली अनेक वर्ष काम करताय रावराणे यांच्या माध्यमातून, तर काय कुठल्या समस्या आहेत आणि उद्या तुमच्या सौभाग्यवती निवडून आल्याच्या नंतर त्या प्राधान्याने सोडवल्या जाणार आहेत? समस्या म्हणजे आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री झालेत. गेली जवळजवळ 10 वर्ष म्हणजे ही 11 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतायत. या मतदारसंघाचं मला वाटतं आदरणीय आमचे नेते सन्माननीय दिलीपजी रावराणे साहेब यांनी सुद्धा 5 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. बांधकाम सभापती सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांभाळलेलं आहे आणि बरीचशी विकास कामं या मतदारसंघामध्ये त्यांनी पूर्णत्वात नेलेली आहे. आणि आता जिल्ह्याची सत्ता म्हणजे आदरणीय पालकमंत्री साहेबांकडे आहेत आणि आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघाकडे जास्त लक्ष असल्यामुळे आणि दिलीपजी रावराणेंचं सक्षम नेतृत्व या जिल्हा परिषदमध्ये असल्यामुळे विकास कामाची कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही. आणि पुढच्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आदरणीय दिलीप रावराणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त निधी आदरणीय पालकमंत्री साहेबांकडून आणण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. आता प्रचार केला जाणार आहे, प्रचारात काय मुद्दे असणार आहेत तुमच्या उमेदवाराचे? प्रचारात महत्त्वाचे मुद्दे म्हणजे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून म्हणजे या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या योजना सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी राबवत आहेत त्या लोकांपर्यंत घेऊन जाणे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी राबवल्या जातात त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत घेऊन जाणे ही मुख्य जबाबदारी आमची असणार. आणि विकासाचा विषय राहिला, विकासाचा विषय या मतदारसंघाचं नेतृत्व आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब करत असल्यामुळे विकासाची कुठलीही अडचण या ठिकाणी या लोरी जिल्हा परिषदेमध्ये दिसणार नाही आणि ती सर्वस्वी जबाबदारी आदरणीय आमचे नेते दिलीपजी रावराणे साहेबांकडे आहे. आणि सर्व यात मतदारसंघातली तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आदरणीय आमच्या स्वर्गवासी सविता काकी यांनी 10 वर्ष केलं. त्यानंतर जयेंद्र रावराणे साहेब यांनी सुद्धा 5 वर्ष केलं आणि त्यानंतर आमचे दिलीपजी रावराणे साहेब यांनी सुद्धा या मतदारसंघाचं या ठिकाणी प्रतिनिधित्व ह्या चौघांनी या मतदारसंघाला आकार देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले असल्यामुळे ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या मतदारसंघामध्ये विकासाची प्रक्रिया आम्ही राबवू. रितेशजी, आपण जर पाहिलं तर विरोधी उमेदवार आहे तो तुमच्याच गावात आहे, त्याचं कसं आव्हान वाटतं, ते आव्हान कसं पेलवणार? आव्हान असं काय नाही, त्यांनी गेली 5 वर्ष म्हणजे त्यांनी जिल्हा परिषदचं सदस्यपद भोगलेलं आहे आणि आम्ही काय त्यांच्यावर टीका टिप्पणी करणार नाही. आमच्याच गावातल्या त्या उमेदवार आहेत, त्या लढतायत, आम्ही सुद्धा लढतोय, परंतु जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन जनतेपर्यंत जाणार आहोत. कारण विकास आम्ही कुठल्या पद्धतीने करू शकतो आणि विकासाची प्रक्रिया कशी करू शकतो, लोकांना विकासाच्या प्रक्रियेत कशा पद्धती आम्ही आणू शकतो आणि आदरणीय दिलीपजी रावराणे साहेबांनी जे काम केलंय, नितेश राणे साहेबांनी जे काम केलंय ते आम्ही जनतेपर्यंत घेऊन जाणार आहोत. शेवटचा प्रश्न, आपल्या मतदारांना काय आवाहन कराल? मतदारांना एकच आवाहन करेन की एक
कितीतरी वर्षाने म्हणजे लोरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एका सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने तिकीट देऊन सन्मान केलेला आहे. तर माझं जनतेला एवढंच आव्हान आहे की या ठिकाणी आपण निसंकोचपणे आपण भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर आपण मतदान करून आपण हा लोरे जिल्हा परिषद मतदारसंघ जसा लोकसभेला जास्तीत जास्त लीड राणेसाहेबांना या मतदारसंघानं दिलीपराव राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली दिलं, त्यानंतर आदरणीय पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी या मतदारसंघाची निवडणूक लढवली. 3,500 मताधिक्य आदरणीय दिलीपजीराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सर्वच जिल्हा परिषदमधले आदरणीय सन्माननीय व्यक्ती यांच्या जिल्हा पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली देण्याचं काम केलं. तसंही मताधिक्य या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये मिळेल आणि आपली ही सुज्ञ जनता या विकास प्रक्रियेला मतदान करेल. हे होते रितेश सुतार. ते म्हणाले की सुज्ञ जनता आहे ती विकासालाच मतदान करेल आणि उमेदवार आहेत त्यांच्या सौभाग्यवती आहे त्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आम्ही ही निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढवणार आहोत, कोणावरही टीका टिप्पणी करणार नाहीत. पालकमंत्री नितेश राणे असतील, दिलीपराव राणे असतील आणि नारायण राणे यांच्या माध्यमातून या भागात जो विकास कामं झाली आहेत तीच विकास कामं जनतेपर्यंत घेऊन त्या विकासा कामांवरतीच मतदारांकडे मत मारणार आहोत आणि लोक आम्हाला त्या कामांवरतीच निवडून देणार असा विश्वास या दाम्पत्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह श्रीधर साळुंके, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एकूण 4 उमेदवारांचे 5 उमेदवारी अर्ज अवैध ठरले आहेत. पाहूयात. आज दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आणि विहित टाइम टेबल प्रमाणे छाननीची प्रक्रिया कुडाळ तालुक्यासाठी पार पडलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये एकूण 9 गट आणि 18 गण आहेत. 9 गटासाठी काल 21 जानेवारी शेवटपर्यंत 48 उमेदवारी अर्ज आमच्याकडे दाखल होते आणि 18 गणासाठी 64. तर आज छाननी अंती जिल्हा परिषद गट 28, 30 आणि 31 यामध्ये अनुक्रमे 1, 1 आणि 3 असे एकूण 5 अर्ज अवैध ठरलेले आहेत. म्हणजे गटाच्या 48 उमेदवारी अर्जापैकी 5 नॉमिनेशन गेल्यामुळे 43 उमेदवारी अर्ज आज दाखल आहेत. गण एकूण 64 अर्ज आमच्याकडे प्राप्त होते, त्यापैकी एकही अर्ज इथे बाद ठरलेला नाही, सर्व अर्ज वैध ठरलेले आहेत. त्यामुळे गणासाठी 64 उमेदवार आजही पात्र ठरत आहेत. असं एकूण 112 उमेदवारी अर्जापैकी आमच्याकडे 5 अर्ज अवैध ठरलेले असल्यामुळे 107 उमेदवार आजही उमेदवारी म्हणून पात्र ठरत आहेत. धन्यवाद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. भारतीय जनता पार्टी ठेवायची की शिंदेना दान करायची? धोंडी चिंदरकर यांचा संतप्त सवाल. कुडाळात जिल्हा परिषदच्या 4 उमेदवारांचे 5 अर्ज अवैध आणि कणकवलीतील त्या बॅनरची गावागावात चर्चा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.